आजची रेसिपी सुरू करण्याच्या आधी सबस्क्राईब दाबा व बेल आयकन दाबून ऑल दाबा, म्हणजे जेव्हा मी नवी रेसिपी पोस्ट करेल तुम्हाला कळेल. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? विजयाच्या जैन रसोईमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण होत आहे. किती आनंदाची गोष्ट आहे. आपल्या लोकांनी सगळ्यांनी मला इतकं भरभरून प्रेम दिले आहे. असेच पुढे प्रेम देत राहा. आज 1 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून आपण चला पटकन झटकन होणारे खजूर रोल बघूया. काजू आहे, खसखस आहे आणि जायफळ किसून घेणार आहे. हे दोघं आपल्याला डेकोरेशनसाठी पाहिजे. बदाम आणि याचे कापे, पिस्ता आणि 1 ते 1.5 चमचे तूप लागणार आहे. एवढंच लागतं. आता आपण हे मिक्सरमधनं फिरून घेऊया. मिक्सरमधनं काढून घेतली ओबडधोबड. आता पहिले आपण खसखस भाजून घेऊया. ही कोरडीच भाजली आहे, कारण ही आपल्याला वरून लावायची आहे. 1 मिनिट भाजून घेतली. त्रिणीनं मी आता 1 चमचा तूप टाकलं आहे आणि अजून थोडंसं बस. आणि जे आपण खजूर होती ना, ती मिक्सरमधनं काढली, ती आपण याच्यात टाकली. आता याला एकजीव करून घ्यायची. असं आता याला मी 2-3 मिनटं हलवणार आहे. गोळा होऊसपर्यंत. गोळा झाला का मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, गरम आहे. त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे. लागलं तर थोडासा तुपाचा हात लावायचा, म्हणजे आपल्या हाताला थोडं फरक पडतो. असे लांब लांब रोल करून घ्यायचे त्याचे. आता हा दुसरा एक करते. माझ्या इथे मुलांना फार आवडते. आणि मुलं असे खजूर खायला नाही म्हणतात. खजूर सगळ्या गोष्टी आणि कॅल्शियम वगैरे सगळ्यांनी चांगली असते, प्रोटीन, तर त्या हिशोबाने खाल्ली जाते. त्रास पण नाही त्याचा काही. आता याचा पण मी रोल करून घेते. कोणतीही गोष्टीला थोडेसे चटके घ्यावेच लागतात, तरच ती चांगली होते. हां, आता मैत्रिणींनो, आपण ह्या पेपरला कागद लावून हे कागद घेतला आहे. त्याच्यावर मी तुपाचा हात लावला आहे. त्याच्यावर मी ही खसखस टाकणार आहे.
हे बदामाचे काप, हे पिस्ताचे काप. आता आपण त्याला असं हे करून घ्यायचं, म्हणजे त्याला सगळीकडे खसखस लागली पाहिजे. आता त्याप्रमाणे याला पण लावून घेऊ आपण. याला लावू. हे बघा, याला असाच तो रोल करून मी फ्रीजमध्ये दोन्ही ठेवणार आहे. मैत्रिणींनो, हे बघा आपले झाले. हे बघा मी वड्या पाडून राहिले, एकदम छान वड्या पडल्या आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले ते सबस्क्राईब करा, शेअर करा. पुढच्या रेसिपीला आपण लवकरच भेटूया. जय जिनेंद्र, धन्यवाद.